ती अनसूया. म्हणजे देव आपल्या उदरी यावेत, ते देवाचा अंश आपल्या उदरी यावा असा अधिकार जर मिळवायचा तर त्यासाठी अनसूया झालं पाहिजे. म्हणजे कोणाची असूया, विद्वेष, मत्सर आपल्या मनामध्ये असतात. आणि असं झालं की काय होतं तर साक्षात देवाचं मातृत्व त्या नारीला, त्या स्त्रीला लाभतं, त्या पतिव्रतेला लाभतं. त्यासाठी आपलं जीवन कसं असावं, आपल्या जीवनामध्ये काय असावं आणि काय नसावं याचाही विचार आपण या आख्यानाच्या माध्यमातून केला पाहिजे. नाहीतर असं होतं आपण उत्सवामध्ये उत्सवी वातावरणात असतो, परंतु कीर्तनातून आपण नेमकं काय मिळवलं आपल्याला सांगता येत नाही. काही चांगलं झालं, ऐकलं, बरं वाटतं, पण मी काय मिळवलं त्यातून हा कुठेतरी आपण हिशोब केला पाहिजे. आपण व्यवहाराचा हिशोब करतो की नाही का? करतो. मग कीर्तनात आल्यानंतर मी काय ऐकलं, भगवंताचं नाम माझ्या मुखातून आलं का, मला नाम घ्यावंसं वाटलं का देवाचं, त्या दत्तात्रेयांचं नाम, तो गजर आपल्याला करावंसं वाटलं का, मी किती या कीर्तनामध्ये, या उत्सवामध्ये इथं होतो की आणखी कुठं भटकत होतो, हा विचार आपण केला पाहिजे. त्यासाठी श्रवण आहे बरं, कीर्तनाचं श्रवण त्यासाठी. आणि असा ज्यांनी विचार केला ते संत पदाला पोहोचले, त्यांच्या जीवनाचं सार्थक झालं. म्हणून आपण त्याला कान देवाने दिलेले आहे, डोळे दिलेले आहेत, सगळे अवयव दिले, इंद्रिय दिले, पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्मेंद्रिय दिली, आणि ही सगळी देत असताना आपल्याला बुद्धीही दिली. नाही का, याचा कसा वापर करायचा. माणूस हा एकमेव प्राणी असा आहे की ज्याला भगवंतानी व्हॉइस दिला, म्हणजे आवाज दिला. बाकी सगळ्या प्राण्यांना फक्त ध्वनी आहे, म्हणजे साऊंड आहे. स्वर कोणाला आहे? माणसाला आहे. आणि असं म्हणतात की भगवंतानी सगळी पृथ्वी निर्माण केली, सगळ्या प्रकारचे प्राणी निर्माण केले, आणि नंतर सगळ्यात उत्कृष्ट त्याचं प्रोडक्शन जर काय असेल तर आम्ही तुम्ही सगळेच. म्हणून ब्रह्मदेव सुद्धा हसले म्हणे, सृजनी दया परमेश सुखा. त्याचं सृजन परमेश्वराचा आनंद झाला की आपल्या हातून असा एक तरी मनुष्य प्राणी निर्माण झाला जो माझं रूप आणि स्वरूपही जाणेल. मग असं भगवंताचं स्वरूप ज्यांनी जाणलं त्यांचं आपण आज आख्यान पाहणार. साठवलं, ते गोठवलं, आणि मग ते आठवलं. काय होतं, ऐकलं ते होत नाही, मग ते साठवणं होत नाही, गोठवणं होत नाही, आणि मग आठवणं होत नाही. आणि तिथं येऊन आता ते अत्रि मुनीच्या आश्रमात पाय ठेवला. बघतात तर काय, तिन्ही बालक त्या पाळण्यामध्ये आहे आणि आरामात अशी झोळत आहे. नारद मुनी म्हणाले, हो पतिव्रता, तुम्ही मागं काय राहता, यापैकी तुमचे कोणते ते ओळखा आणि घ्या. हा, तुमचे यजमान कोणते आहेत, हा म्हणजे मिस्टर कोणते ते ओळखा आणि घ्या. देवी एक पाऊल पुढे टाकलेल्या, 4 पावलं मागे गेल्या. हो, तिघांची लहान बालकं झाली, कसे ओळखणार आपल्या पतिदेवांना. नारद मुनी म्हणतात, एवढ्या मोठ्या पतिव्रता स्वतःच्या पतीलाच ओळखत नाही. तिघींचा अहंकाराचा पडदा गळून पडला. नमस्कार केला नारद मुनींना, आणि अत्रि मुनींनी सगळा प्रकार समजून घेतला. पुन्हा आपल्या कमंडलूतलं पाणी घेतलं, त्या तिन्ही बालकांमध्ये प्रोक्षण केलं.